ମାନନୀୟ ଜଗନ୍ନାଥ आहे मान्यवर मंजूर कर हे छुट्टी दरखास्त मोर माननीय जगन्नाथ आहे मान्यवर मंजूर कर हे छुट्टी दरखास्त मोर संसार जाल रे हेलिणी घांटी एथर मणिमा दियो हे छुट्टी आहे थकाने भी स्वर्ग द्वारे एही दया कर माननीय जगन्नाथ आहे मान्यवर मंजूर कर हे छुट्टी दरखास्त मोर माननीय जगन्नाथ।